कोण म्हणतं ट्रेकिंग फक्त किल्ले आणि डोंगरांवर करतात? एक असा ट्रेक आहे जो चादरीवर केला जातो, बर्फाच्या चादरीवर. चला आज जाणून घेऊयात या चादर किंवा चद्दर ट्रेक बद्दल. लडाख प्रत्येक ट्रॅव्हलरच्या बकेट लिस्ट मध्ये असलेलं ठिकाण. तिथं वाहणारी झंस्कार नदी उन्हाळ्यात जिथं राफ्टिंग होतं, तीच नदी हिवाळ्यात गोठते. इतकी की एका बर्फाच्या चादरीसारखी दिसते, जिच्यावर आपण चालू शकतो. मागच्या काही वर्षात चद्दर ट्रेक हा भारतातल्या काही फेमस ट्रेकपैकी एक झालाय. हा आपल्यासाठी जरी ट्रेक असला तरी तिथल्या लोकांसाठी थंडीतलं खूप महत्वाचं वाहतुकीचं साधन आहे. लडाख एक वाळवंट आहे, त्यामुळे तिथं फारसं काही उगत नाही. म्हणून तिथली लोक हिवाळ्यासाठी गरजेच्या वस्तू आधीच गोळा करून ठेवतात. बर्फामुळे रस्ते बंद असतात, त्यामुळे गोठलेल्या झंस्कार नदीवरूनच वाहतूक चालते. हा ट्रेक करणं एक वेगळंच थ्रिल आहे. सकाळी 0 डिग्री असलेलं तापमान रात्री -30 पर्यंत जातं. ट्रेकर्सना याचा त्रास होऊ नये म्हणून इथं येण्यासाठी ट्रॅव्हल इन्शुरन्स, मेडिकल टेस्ट आणि ॲक्लिमटायझेशन आवश्यक आहे. हा प्रवास गुरुधवरून सुरू होतो आणि तामकर, योगमा, शिंगरा, तिब्बाव यासारखे टप्पे पार करत नेरक इथे थांबतो आणि नेरकवरून पुन्हा परत. साधारण 40 किलोमीटरचा हा रस्ता 5 दिवसात पूर्ण केला जातो. ते 5 दिवस अतिशय ॲडव्हेंचरस असतात. कुडकुडत्या थंडीत टेंट्समध्ये राहणं, पाणी गरम व्हायला तासभर थांबणं, आंघोळ न करणं, काचेच्या त्या चादरीवरून पेंग्विन वॉक करणं, घसरून पडणं, आचाट करणारे बर्फाळ डोंगर, गोठलेले वॉटरफॉल्स आणि झंस्कारचं थंडगार पाणी, हे सगळं अनुभवणं एक वेगळीच थ्रिल आहे. पण अनफॉर्च्युनेटली क्लायमेट चेंज आणि दरवर्षी येणाऱ्या गर्दीमुळे झंस्कारची ही चादर बऱ्याच ठिकाणी ठिसूळ राहते. काही ठिकाणी बनत सुद्धा नाही आणि येत्या काही वर्षात ही बर्फाची चादर न बनण्याची पण शक्यता आहे. चादर या प्रकारचा असा ट्रेक जगात फक्त भारतात आहे. इन शॉर्ट, जगात भारी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि भारतीय टुरिंग पार्टी अर्थात भाटुपाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओमध्ये जे तुम्ही सुंदर फुटेज बघितलं ते आम्हाला मिड अर्थ या इको टुरिझम कंपनीने प्रोव्हाइड केलं होतं. ते ह्याच्यासारखेच म्हणजे चद्दर ट्रेकसारखेच अनेक ट्रेक ऑर्गनाईज करतात. त्याला तुम्हाला जायचं असेल हिमालयात तर नक्की जा. आणि चद्दरचा जो पुढचा ट्रेक आहे तो 11 ते 19 जानेवारीमध्ये होणार आहे. त्याचे डिटेल्स सगळे खाली आम्ही दिलेले आहेत, तर तिकडे जाऊन रजिस्टर करा आणि बघत राहा भाटुपा अर्थात भारतीय टुरिंग पार्टी. जय भाटुपा. जय भाटुपा.